Hello students. Today's our topic is Unit 2.2, The Boy Who Broke the Bank. The Boy Who Broke the Bank is written by Ruskin Bond. Ruskin Bond यांनी लिहिलेली ही एक सुंदर कलाकृती आहे. अफवा आणि अफवांमध्ये किती शक्ती असते आणि त्याचे परिणाम काय होऊ शकतो हे अगदी विनोदी भाषेमध्ये आपल्याला या धड्यामध्ये शिकायला मिळेल. आपण अनेकदा आपल्या आयुष्यामध्ये अफवांवर डोळे झाकून विश्वास ठेवतो. अनेकदा एखाद्या माहितीची सत्यता न पडताळता आपण ती प्रसारित करत असतो आणि ती अफवा एखाद्या वणव्यासारखी पसरते आणि त्याचे दुष्परिणाम समाजाला भोगावे लागतात. ह्या स्टोरीमध्ये एका बँकेबद्दल अशीच एक अफवा पसरते आणि ती बँक कशी बंद पडते याबद्दल विनोदी पद्धतीने या धड्यामध्ये सांगितलेलं आहे. नथू grumbled to himself as he swept the steps of the People-Nagar Bank owned by सेठ गोविंदराम. सेठ गोविंदरामांच्या मालकीच्या पीपलनगर बँकेच्या पायऱ्या झाडताना नथू स्वतःवरच चिडला. ग्रंबल्ड म्हणजे स्वतःवर चिडणे. He used the small broom hurriedly and carelessly, and the dust, after rising in the cloud above his head, settled down again on the steps. हातातला लहानसा झाडू त्याने निष्काळजीपणाने घाईघाईत पायऱ्यांवर फिरवला आणि त्यामुळे झाडलेली धूळ त्याच्या डोक्यापर्यंत उडून पुन्हा पायऱ्यावर विसावली. As Nathu was banging his pan against a dustbin, Sitaram, a washerman's son, passed by. हातातली सुपली तो कचऱ्याच्या डब्यावर आपटत होता तेव्हा धोब्याचा मुलगा सीताराम तेथून जात होता. Sitaram was on his delivery round. He had a bundle of freshly pressed clothes balanced on his head. सीतारामकडे कपडे पोहोचवण्याच्या कामावर निघाला होता. त्याच्या डोक्यावर नुकत्याच इस्त्री केलेल्या कपड्यांचे गाठोडे होते. Don't raise such dust, he called out to Nathu. Are you annoyed because they are still refusing to pay you an extra 2 rupees a month? अशी धूळ उडवू नकोस रे, तो नथूला हटकत म्हणाला. महिन्याला 2 रुपये जास्त द्यायला ते अजूनही नकार देत आहेत का, म्हणून एवढा वैतागलास, असं तो म्हणतो. I don't wish to talk about it, complained the sweeper boy. I haven't even received my regular pay. मला त्याबद्दल काही बोलायची इच्छा नाही, झाडूवाला मुलगा तक्रारीच्या सुरात म्हणाला. मला 2 रुपये वाढून तर मिळालेच नाही. माझा जो नेहमीचा पगार आहे तोच मिळालेला नाही. अँड दिस इज द 20th of the month. Who would think a bank would hold up a poor man's salary? आणि आता 20 तारीख आली. कोणाला वाटेल की बँक एखाद्या गरिबाचा पगार थांबून ठेवतं? As soon as I get my money, I'm off. Not another week I work in this place. जसा मला पगार मिळेल तशी मी ही नोकरी सोडून देणार आहे आणि पुढच्या महिन्यात दुसरीकडे कुठेतरी निघून जाणार आहे. 1 आठवडाही मी इथे थांबणार नाही, असं नथू म्हणतो. And Nathu banged the pan against the dustbin several times just to emphasize his point and giving himself confidence. बोलता बोलता नथू ती कचऱ्याची सुपली डब्यावर जोराजोरात आपटतो आणि आपला मुद्दा ठसवण्यासाठी आणि स्वतःचा निर्धार कायम ठेवण्यासाठी असं तो करू लागतो. Well, I wish you lucky, said Sitaram. I will keep a lookout for any jobs that might suit you. बरं, तुला माझ्याकडून शुभेच्छा, सीताराम म्हणाला.
तुझ्या योग्य एखादं काम जर मिळालं तर मी पाहून ठेवून, असं तो त्याला सांगतो. And he plodded barefoot along the road, the big bundle of clothes hiding most of his head and shoulder. तो आपले बोलणं संपून डोके आणि खांदे पार झाकून जातील एवढे मोठे कपड्याचे गाठोडे कसेबसे डोक्यावर सावरत तो अनवाणी पायाने पुढे निघतो. At the fourth home he visited, Sitaram heard the lady of the house mention that she was in need of a sweeper. चौथ्या घरापाशी येऊन तो पोचला. त्या घरातली स्त्री झाडूवाल्याची गरज आहे असे बोलताना त्याने ऐकले. Trying his bundle together, he said, I know of a sweeper boy who's looking for work. त्याने लगेच ऐकून सांगितलं की मला माहीत आहे एक झाडूवाला माझ्या ओळखीचा आहे. He is with the bank just now, but they aren't giving him his pay and he wants to leave. तो आता बँकेत काम करतो पण बँक त्याला पगार देत नाही आहे आणि तो ते काम सोडणार आहे. त्याने काम सोडलं की तुमच्याकडे तो काम करायला येईल. Is that so? said Mrs. Srivastava. Well, tell him to come and see me tomorrow. मिसेस श्रीवास्तव म्हणतात की असं आहे का, बरं त्याला मला भेटायला सांग. And Sitaram, glad that he had been of service to both a customer and his friend, hoisted his big bag on his shoulder and went his way. गिराईकाला आणि मित्राला दोघांनाही मदत करता आली म्हणून तो खुश होता. सीताराम खांद्यावर गाठोडे टाकत निघून गेला. मिसेस श्रीवास्तव had to do some shopping. She gave instruction to the ayah about looking after the baby and told the cook not to be late with the midday meal. मिसेस श्रीवास्तव यांना खरेदीसाठी बाहेर जायचे होते. त्यांनी आयाला बाळाला सांभाळायच्या सूचना दिल्या आणि स्वयंपाकाला दुपारचा स्वयंपाक वेळेत करायला सांगितले आणि नेहमीची कपडे खरेदी करण्यासाठी त्या पिपलनगरच्या बाजारात निघाल्या. A large shady tamarind tree grew at one end of the bazaar, and it was here that Mrs. Srivastava found her friend Mrs. Bhushan, sheltering from the heat. बाजाराच्या एका टोकाला असलेल्या मोठ्या डेरेदार चिंचेच्या झाडाखाली सावलीसाठी उभ्या असलेल्या श्रीमती भूषण त्यांना भेटल्या. Mrs. Bhushan was fanning herself with a large handkerchief. मिसेस भूषण एका मोठ्या रुमालाने त्या स्वतःलाच वारा घालत होत्या. She complained of the summer which she affirmed was definitely the hottest in the history of Pipalnagar. पिपलनगरच्या इतिहासातला हा सर्वात नक्कीच कडक उन्हाळा आहे असे त्या वैतागून म्हणत होत्या. She then showed Mr. Srivastava a sample of the cloth she was going to buy, and for 5 minutes they discussed its shade, texture and design. त्यानंतर मिसेस भूषण यांनी खरेदी करायला आलेल्या कपड्याचा नमुना श्रीमती श्रीवास्तव यांना दाखवला आणि मग पुढची 5 मिनिटे कपड्याचा रंग, पोत आणि नक्षी यावर दोघींची चर्चा करत राहिल्या. Having exhausted this topic, Mrs. Srivastava said, Do you know, my dear, that said Govindram's bank can't even pay its employees? आणि 5 मिनटं कपड्यांच्या रंगावरती बोलल्यानंतर श्रीवास्तव यांनी विषय बदलला आणि सांगितलं की गोविंदराम यांची जी बँक आहे ते झाडूवाल्याला देखील पगार देऊ शकत नाही. Only this morning I heard a complaint from their sweeper who hasn't received his wages for over a month. आजच त्यांचा झाडूवाला तक्रार करीत होता
की महिना उलटून गेला तरी अजून त्याला पगार मिळालेला नाहीये. Shocking, remarked Mrs. Bhushan. If they can't pay the sweeper, they must be bad way. None of the others could be getting paid either. मिसेस भूषण त्यावर म्हणतात, अरे बापरे, झाडूवाल्याचा पगार देऊ शकत नाहीत, याचा अर्थ परिस्थिती फारच बिकट दिसते. बाकीच्यांचाही पगार मिळत नसेल असं वाटतं. शी लेफ्ट मिसेस श्रीवास्तवा ॲट द टेमरिन ट्री अँड वेंट इन सर्च ऑफ हर हजबंड who was sitting in front of Kamal Kishore's photography shop talking with the owner. चिंचेच्या झाडापाशी श्रीमती श्रीवास्तवा निरोप घेऊन आपल्या पतीला शोधायला निघाल्या. ते कमल किशोर यांच्या फोटोग्राफीच्या दुकानासमोर मालकांशी गप्पा मारत बसले होते. So, there you are, cried Mrs. Bhushan. I have been looking for you for almost an hour. Where did you disappear? तुम्ही इथे बसला आहात तर? श्रीमती भूषण उद्गारल्या. अहो, 1 तास झाला मी तुम्हाला सगळीकडे शोधत आहे. कुठे गायब झाला होतात? असे ती नवऱ्याला विचारते. Nowhere, replied Mr. Bhushan. Had you remained stationary in one shop, I might have found you, but you go from one shop to another, like a bee in a flower garden. कुठेही नाही, मिस्टर भूषण म्हणाले. तू एकाच दुकानात स्थिर असतील तर तुला शोधू शकेल ना, पण तू फुलपाखरासारखी, मधमाशीसारखी एका दुकानातून दुसऱ्या दुकानात उडत राहते. Don't start grumbling. The heat is trying enough. I don't know what happening to People Nagar Bank. Even the bank's about to bankrupt. उगीच कुरकुर करू नका. आधीच उकाड्याने हैराण केलंय. पिपल नगरमध्ये काय चाललंय कुणास ठाऊक. बँकेवरही दिवाळखोरीची वेळ आली आहे म्हणे. What's that? said Kamal Kishore, sitting up suddenly. Which bank? काय म्हणाला? कमल किशोर ताडकन उठून म्हणाले, कोणती बँक? Why, the People Nagar Bank, of course. I hear they have stopped paying employees. Don't tell me you have an account there, Mr. Kishore. अर्थातच पीपल नगर बँक. मी असं ऐकलंय की कर्मचाऱ्यांचा पगार देणं त्यांनी बंद केलंय. किशोर भाऊ, तुमचं खातं याच बँकेत आहे ना? No, but my neighbor has, he exclaimed, and he called out over the low partition to the keeper of the barber shop next door. माझं नाही, पण माझ्या शेजारच्यांचं आहे, ते उद्गारले आणि मधल्या भिंतीपलीकडच्या नाव्याच्या दुकान मालकाला त्याची हाक मारली आणि त्यांना सांगितलं, दीपचंद, ताजी बातमी ऐकलीस का? दीपचंद, हॅव यू हर्ड द लेटेस्ट? द पीपल नगर बँक इज अबाउट टू कोलॅप्स. यू वूड बेटर गेट युअर मनी आउट ॲज सून ॲज यू कॅन. दीपचंद, ताजी बातमी ऐक, पीपल नगर बँक बंद होणार आहे म्हणे. लवकरात लवकर तुझे पैसे तिथून काढून घे. अशा प्रकारे ही अफवा आता पसरू लागलेली आहे. दीपचंद, who was cutting the hair of an elderly gentleman, was so startled that his hand shook and he nicked his customer's right ear. दीपचंद एका वयस्कर गृहस्थाचे केस कापत होता. ही बातमी ऐकून तो एवढा सटपटला की त्याच्या हातातल्या कैचीने त्या गिरायकाचा उजवा कानच कापून टाकला. The customer yelped with a pain and distress. Because of the cut and distress because of the awful news,
he had just heard. तो गृहस्थ वेदनेने आणि धक्क्याने जोरात ओरडला. आधीच त्याचा कान कापला होता त्याची वेदना आणि त्यानंतर भयंकर बातमीचा धक्का. दोन्ही त्याला एकदाच बसल्या. With one side of his neck still unshaven, he sped across the road to the general merchant store where there was a telephone. मानेच्या एका बाजूचे केस कापून झाले होते आणि एक बाजूचे केस राहिले होते, परंतु तो उठून लगबगीने रस्त्याच्या पलीकडे असलेल्या किराणा दुकानात फोन करायला गेला. He dialed Seth Govindram's number. The Seth was not at home. त्याने सेठ गोविंदराम यांचा नंबर डायल केला, परंतु त्याला कळालं की सेठ गोविंदराम तिथे नाही आहेत. Where was he then? The Seth was holding in a Kashmir. ते तिथे नाही आहेत. त्याला कळालं की सेठ गोविंदराम काश्मीरमध्ये सुट्टी घालवायला गेलेले आहेत. काश्मीरमध्ये ते फिरायला गेलेले आहेत. Oh, was that so? The elderly gentleman did not believe it. तो आपल्या कानांवरती विश्वास ठेवू शकत नव्हता की बँक बुडते आणि सेठ गोविंदराम काश्मीरमध्ये सुट्टी घालवायला फिरायला गेलेले आहेत. He hurried back to the barber shop and told Dipchand. The bird was flown. तो पुन्हा नाव्याकडे आला, नाव्याच्या दुकानात आला आणि त्याला सांगितलं, पक्षी तर उडाला, म्हणजे सेठ गोविंदराम पळाला, बँक बुडून गेली. सेठ गोविंदराम हॅज लेफ्ट टाउन. द बर्ड फ्ल्यू म्हणजे सेठ गोविंदराम पळून गेला. आता ही बातमी सर्वीकडे पसरू लागलेली आहे. बँक बुडणार ही अफवा आता पसरलेली आहे. अँड देन ही डॅश्ड आउट ऑफ द शॉप, मेकिंग अ बी लाईन फॉर हिज ऑफिस अँड चेकबुक. नक्कीच बँक आता दिवाळखोरीला जाणार म्हणून ताबडतोब ते ऑफिसच्या दिशेने चेकबुकची व्यवस्था करायला तडक बाहेर पडले. द न्यूज स्प्रेड थ्रू द बाजार विथ द रॅपिडिटी ऑफ फॉरेस्ट फायर. जणू जंगलाला आग लागावी त्याप्रमाणे ही अफवा आता बाजारामध्ये पसरली. फ्रॉम द जनरल मर्चंट्स इट ट्रॅव्हल्ड टू द शॉप, circulated amongst the customers, and then spread within them in a various direction to the betel seller, the tailor, the free vendor, the jeweler, the beggar sitting on the pavement. ही बातमी वणव्यासारखी बाजारात पसरली. किरकोळ व्यापाराच्या दुकानापासून गिऱ्हाईकापर्यंत पोचली आणि त्यांच्याकडून इतर सगळीकडे, पानवाल्याकडे, शिंप्याकडे, छोट्या विक्रेत्यांकडे, सोनाराकडे आणि अगदी रस्त्यावर बसलेल्या भिकाऱ्यापर्यंत जाऊन पोचले. ओल्ड गणपत, द बेगर हॅड अ crooked leg. He had been squatting on the pavement for years, calling for alms. म्हातारा गणपत भिकारी एका पायाने लंगडा होता. कित्येक वर्षापासून पाय मोडून तो फुटपाथवर भीक मागत बसलेला असायचा. इन द इव्हिनिंग समवन वुड कम विथ अ बॉरो अँड टेक हिम अवे. ही हॅड नेव्हर बीन नोन टू वॉक. संध्याकाळी कोणीतरी हातगाडीवरून त्याला घेऊन जायचे. कुणीही त्याला कधीही चालताना पाहिले नव्हते. बट नाव, on learning that the bank was about to collapse, Ganpat astonished everyone, leaping to his feet and actually running at a top speed in the direction of the bank. पण आता बँक बुड खाती निघाल्याचे ऐकताच लंगडा गणपत उडी मारून आपल्या पायावर उभा राहिला आणि बँकेच्या दिशेने चक्क जोरात धावत सुटला. It soon became known that he had 1,000 rupees in saving. आता भिकाऱ्याकडे हजारो रुपये आहेत असं लोकांना माहीत पडलं. Men stood in groups at street corner discussing the situation. People Nagar seldom had crisis. Seldom
or never had floods, earthquakes, or drought, and the imminent crash of Pipinagar Bank set everyone talking and speculating and rushing about in a frenzy. जसं बरंच वेगळं काहीतरी घडलेलं आहे म्हणून लोक घोळक्याने रस्त्यावर उभे राहून या परिस्थितीबद्दल चर्चा करू लागले. आजवर पिपलनगरमध्ये कुठेच संकट आले होते. इथे कधी पूर, भूकंप किंवा दुष्काळी परिस्थिती ओढवली नव्हती. मात्र आता पिपलनगर बँक बुडणार या बातमीने अनंत प्रकारच्या चर्चांना तोंड फुटले होते. सम बूस्टेड फॉर देअर farsightedness, congratulating themselves on having already taken out their money or on never having put any in. Others speculated on the reasons for crash, putting it all down to excess included in by said Govind Ram. लोक आता वाटेल ते अंदाज बांधत होते आणि सैरभैर झाल्यासारखे वागत होते. काही जण आपण कसे वेळेत पैसे काढून घेतले असे म्हणून आपल्या दूरदृष्टीबद्दल स्वतःचीच पाठ थोपटून घेत होते. तर काही जण बँकेत पैसेच ठेवले नसल्यामुळे खुश होते. अनेक लोक या दिवाळखोरीमागची कारणे काय असतील याचे तर्क करीत होते आणि शेठ गोविंदराम उधळपट्टीमुळेच ही वेळ आली असे ते म्हणत होते. The Seth had fled the state, said one. He had fled the country, said another. He was hiding in Pipalnagar, said a third. He had hanged himself from the tamarind tree, said fourth, and had been found that morning by sweeper. जण म्हणाला की शेठ राज्य सोडून पळून गेले, तर दुसरा म्हणतो की तो देश सोडून पसार झाला आहे. तिसरा म्हणतो ते पिपलनगरमध्येच लपून बसले होते आणि चौथा म्हणतो की झाडूवाल्याने त्याला सकाळी चिंचेच्या झाडाला फास लावून घेतलेले पाहिले होते. By noon the small bank had gone through all its ready cash and the harassed manager was in dilemma. दुपारपर्यंत त्या एवढ्याशा बँकेला त्यातल्या रोख रकमेला असंख्य गोष्टींना तोंड द्यावे लागले. गांजलेला बँकेचा व्यवस्थापक अगदी द्विधा मनस्थितीत होता. एमर्जन्सी फंड कुड ओनली बी obtained फ्रॉम अनदर बँक some 30 mile distance and he wasn't sure he could persuade the crowd to wait until. आता बँकेत तेवढी कॅश नव्हती. ती कॅश आणण्यासाठी 30 किलोमीटर दुसऱ्या बँकेत जायचं होतं आणि लोकांना खात्री कशी पटवावी ह्या वेदनांमध्ये तो बँकेचा मॅनेजर होता. अँड देअर वॉज नो वे ऑफ कॉन्टॅक्टिंग सेथ गोविंदराम ऑन हिज हाऊसबोट इन काश्मीर. गोविंदराम काश्मीरमध्ये हाऊसबोटवरती मजा करतात, त्यांचा कॉन्टॅक्ट देखील होत नव्हता. म्हणून लोक अजून त्रस्त होती. People were turned back from the counter and told to return the following day. They did not like the sound of that. लोक बँकेत गर्दी करून होते आणि काउंटरवर त्यांना सांगितलं जायचं की उद्या या, उद्या पैसे मिळतील. लोकांना ते अजिबात आवडत नव्हतं. लोक त्रस्त, बँकेतील मॅनेजर त्रस्त आणि कामगारी त्रस्त. And so they gathered outside on the steps of the bank shouting, "Give us our money or we'll break in." And fetch the said Govindram. We know he's hiding in a safe deposit locker. लोक बँकेतनं बाहेर निघाल्यावर त्या ठिकाणी गर्दी करून आमचे पैसे द्या असे नारे लावत होते आणि सेठ गोविंदरामला आमच्या समोर उभे करा, तो इथेच कुठेतरी बँकेच्या सेफ डिपॉझिटमध्ये लपून बसला आहे असे लोक ओरडत होते. Mischief makers who didn't have पैसा in the bank joined the crowd and aggravated their mood. काही टवाळखोर लोक ज्यांचा बँकेशी काही संबंध नव्हता आणि त्यांचा बँकेत एकही पैसा नव्हता, ते त्या गर्दीत सामील होऊन जमावाला भडकवू लागले.
The manager stood at the door and tried to placate them. He declared that the bank had plenty of money but no immediate means of collecting it. He urged them to go home and come back next day. व्यवस्थापक दारात येऊन सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. बँकेला भरपूर पैसे आहेत, तो ताबडतोब उपलब्ध करणे शक्य नाही असे सांगून त्यांनी सर्वांना घरी जाऊन दुसऱ्या दिवशी परत येण्याची विनंती केली. We want it now, chanted of the crowd. Now, now, now. आम्हाला ते आत्ताच पाहिजे, लगेच पाहिजे, आत्ता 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 असे सर्वजण त्या ठिकाणी बोलू लागले. ह्या क्षणीच पैसा पाहिजे. And a brick hurtled through the air and crashed through the plate glass window of People Nagar Bank. कुठून तरी एक वीट हवेतनं भिरभिरत आली आणि पिपल नगर बँकेची काचेची खिडकी फोडून आत घुसली. Nathu arrived next day morning to sweep the steps of the bank. He saw the refuse and the broken glass and the stones cluttering the steps. दुसऱ्या दिवशी सकाळी नथू बँकेच्या पायऱ्या झाडाला आला. त्याने तो कचरा, फुटलेल्या काचांचे तुकडे आणि पायऱ्यांवर पडलेल्या दगडांचा खच पाहिला. Raising his hand in the gesture of horror and disgust, he cried, "Hooligan, son of donkeys, as though it isn't bad enough to be paid late, it seems my work has also been increased." वैतागाने आणि संतापाने हातवारे करीत ओरडला, "अरे कोण गुंड लोक आहे हे? गाढव कुठले? उशिरा पगार मिळत होता, हे काय कमी होतं की? आता माझं कामही यांनी वाढवून ठेवलं." He smote the steps with the broom, scattering the refuse. चिडून जाऊन त्याने झाडू पायावर जोराने आपटला. त्यामुळे तो कचरा पुन्हा इतस्ता पसरला गेला आणि विखुरला. "Good morning, Nathu," said the washerman's boy, getting down from his bicycle. "Are you ready to take up new job from the 1st of next month?" नथूला गुड मॉर्निंग करत तो धोब्याचा मुलगा त्याला म्हणू लागला, "पुढल्या महिन्याच्या 1 तारखेपासून नवीन नोकरी करायला तू तयार आहेस का? आता तर बँक बुडाली. असे म्हटल्यावर तुला ते आता नवीन तारखेला नवीन काम शोधावंच लागेल, करावंच लागेल." And he waved cheerfully. He did not have a bank account and sped away on his cycle. "How that said, Nathu? Haven't you heard? Well, you would be better wait here until half the population of People Nagar arrives to claim their money." "अरे बाबा, तुला काहीच माहीत नाही का? बँक बुडाली. आता तू दुपारपर्यंत इथेच थांबणार आहेस का, जेव्हा सर्व लोक बँकेतले आपले आपले पैसे घ्यायला येतील? माझे या बँकेत अकाउंट पण नाही आहे आणि पैसे पण नाही," असं म्हणून तो निघून गेला. Nathu went back to sweeping the steps, muttering to himself. When he had finished his work, he sat down on the highest step to await the arrival of manager. He was determined to get his pay. आपलं काम संपून झाडू मारून झाल्यावर तो मोठ्या पायरीवर जाऊन बसला आणि मॅनेजरची वाट पाहू लागला. आज पगार घेऊनच जायचं असा त्याने निर्धार केला होता. Who would have thought the bank would collapse? He said himself, and looked thoughtfully into the distance. I wonder how it could have happened. बँक बुडणार असं कुणाला तरी वाटलं होतं का? तो स्वतःशी म्हणाला आणि दूरवर पाहत विचार करू लागला, हे असं कसं झालं बरं?